नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. वास्कोचे आमदार कार्लोस अल्मेडा यांनी नगरविकास मंत्री मिलिंद नाईक यांच्या नेतृत्वाखाली गोवा राज्य नागरी विकास संस्थेद्वारे MMC इमारती नूतनीकरणात घोटाळा केल्याचा आरोप केला आणि अधिकाऱ्यांना घोटाळ्याची चौकशी करण्यास सांगितले. इंडिया ट्रेड प्रमोशन संस्थेतर्फे आयोजित 40व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यात गोव्याचा कक्ष उभारण्यात आला आहे. राष्ट्रीय राजधानी नवी दिल्लीतील प्रमुख प्रगती मैदानावर काल या मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. माहिती आणि प्रसिद्ध खात्याच्या माहिती सहाय्यक पूजा पायलेकर धारगळकर यांनी गोवा पॅव्हिलियनचे फीत कापून उद्घाटन केले. आगारवाडा चोपडे पंचायत क्षेत्रात खुलेआम चाललेल्या मटका जुगार अड्ड्यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी रविवारी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांकडून करण्यात आली. प्रामुख्याने पंचायत कार्यालयासमोरच चाललेला मटका जुगार अड्डा त्वरित बंद करण्याची आग्रही मागणी करण्यात आली. याबाबत पेडणे पोलिसात योग्य ती तक्रार नोंदवून कारवाई करण्यात येईल असे सरपंच भगीरथ गावकर यांनी सांगितले. पेडणे कदंबा बस स्थानकात असलेले नगर नियोजन कार्यालयात कर्मचारी जागेवर नसल्याने दैनंदिन कामासाठी येणाऱ्या नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. त्याविषयी मांद्रेचे माजी सरपंच राघोबा गावडे आणि विनोर्डा माजी सरपंच सीताराम परब यांनी नाराजी व्यक्त केली आहे. भाजप सरकारचा 10,000 नोकऱ्यांचा दावा म्हणजे जुमला आहे. 100 नोकऱ्या सुद्धा देण्यात अपयशी ठरलेले मुख्यमंत्री प्रमोद सावंत आता कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या देणाऱ्या GHRTC कडून न कर्मचारी घेण्यास आपल्या विभागांना सांगत आहेत. निवडणुकीपूर्वी राज्य सरकार पुन्हा एकदा रोजगाराच्या नावाखाली गोव्यातील तरुणांची दिशाभूल आणि फसवणूक करत असल्याचा आरोप आम आदमी पक्षाने केला आहे. राज्यात बुधवारपर्यंत पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यानुसार काल उत्तर गोव्यासह राज्याच्या विविध भागात मेघगर्जनेसह पावसाने हजेरी लावत राज्याला झोडपून काढले. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.